नमस्कार मित्रांनो, स्मिताज व्हर्च्युअल अकॅडमी या माझ्या एज्युकेशनल चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण पाऊस या विषयावर अतिशय सोपा 10 ओळींचा निबंध बघणार आहोत. पावसाळा हा माझा सर्वात आवडता ऋतू आहे. कडक उन्हाळ्यानंतर जून महिन्यात पावसाचे आगमन होते. पाऊस पडल्यामुळे उन्हाने तापलेली जमीन थंड होते. पावसामुळे नदी, नाले, विहिरी आणि तलाव पाण्याने काठोकाठ भरतात. पाऊस सुरू झाला की सर्व निसर्ग हिरवागार दिसू लागतो. पावसाचे आगमन होताच शेतकरी शेतीच्या कामाला लागतो. लहान मुले पावसात भिजण्याचा आणि कागदाच्या होड्या सोडण्याचा आनंद घेतात.
मोर आपले सुंदर पंख पसरवून थुई थुई नाचतो. पावसाळ्यात आपण वेगवेगळ्या रंगांच्या छत्र्या आणि रेनकोट वापरतो. पाणी हेच आपले जीवन आहे, म्हणून पाऊस सर्वांचा लाडका आहे. मित्रांनो, असेच नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी स्मिताज व्हर्च्युअल अकॅडमीला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा.